तर आता इथे बघा आपल्याला परत शॉपिंग करायला जायचं आहे आणि लिस्ट बघा केवढी मोठी आहे इकडे. एवढं सर्व लिहिलेलं आहे ना, सर्व आणायचं आहे. आता मी आज कार घेऊन चाललो आहे कारण शॉपिंग खूप जास्त करायची आहे ना. तर इथे बघा पाठी आपलं जे प्लेन काम केलेलं आहे सिमेंटचं, तर सिमेंटचं काम असल्यामुळे आपल्याला कसं पाणी पण एकदम व्यवस्थित मारलं पाहिजे, म्हणजे त्याचं बांधकाम एकदम चांगलं राहील. तर बघा नाही गिझर आहे. आणि हा गिझर आपण कुठे मागवला, कशासाठी मागवला सांग? वरचा रूम आहे, फ्रंटला गिझर आहे पण बॅक साईडला गिझर नव्हता. हा आता तुम्हाला दोन आणलेले ना, दोन आणलेले त्याच्यापैकी एक खाली लावला. आता हा गिझर सेम ब्रँड घेतला, ओरियंटचाच मी घेतलेला आहे असा. तर तुम्हाला आता मी ह्याचा रेट सांगू मग, मी रेट किती फरक पडतो रेटमध्ये. काकी तुम्ही ऐका, आता आपल्याला एवढे सर्व व्ह्यूअर्स बघतात ना, आता गावातल्या माणसांना पण माहिती पाहिजे की किती फरक असतो आणि किती पैसे तुम्ही वाचवू शकता. आता हा गिझर कार्ड वरती गाजर मी तुम्हाला ना प्राइस डिफरन्स सांगतो, मुंबई होलसेल, रिटेल आणि रत्नागिरी सर्व प्राइस सांगतो. हा तोच गिझर आहे, ह्याच्यावरती MRP किती दिले माहिती का? MRP तर आता इकडे बघा MRP किती दिली आहे काकी तुम्हाला समजवतो. म्हणजे 5190. ते काय बोलतील कमी करून 5000ला घ्या. एकदमच ओळखीचा असेल तर 4500ला घ्या. तर आपण हा रत्नागिरी 5190 MRP आहे. रत्नागिरीला मी विचारलं तर ते 4500 पर्यंत बोलले मला 3 लिटरचा. आणि हा मी मागवलाय Amazonवरून 2800 रुपयाचा. हा अजून पण ऐका. आणि हाच मी जो क्रॉफर्ड मार्केटवरून आणलेला, तो आणलेला 2300 रुपयाचा. आम्ही ते पहिले आणलेले. म्हणजे क्रॉफर्ड, मुंबईचा क्रॉफर्ड मार्केट, मुंबईचा होलसेल मार्केट, तिकडे हा ओरियंटचा हा 3 लिटरचा गिझर आपल्याला 2300 रुपयाला पडतो. मग Amazonवरून 2800ला पडतो. आणि बाजारामध्ये हा कितीला पडतो? 4000, 4500. जास्त जास्त तो एवढा कमी पण नाही करणार ते लोक. तर किती फरक झाला? भरपूर फरक झाला. एक सोप्यामध्ये समजवतो, क्रॉफर्ड मार्केट आणि Amazonमध्ये 500 रुपयाचा डिफरन्स आहे. क्रॉफर्डमध्ये 2300 रुपयाला पडलेला आपल्याला, तर इकडे 2800 रुपये. 500 रुपये तर ते घेणार, आणायचे जायचे, कारण आपल्याला जायचे. पण तुमची जर लॉटमध्ये क्वांटिटी आहे, म्हणजे 1, 2, 3 गिझर आहेत, तर तुमचे एकामध्ये 500, तर 3मध्ये 1500, 4मध्ये 2000 असे तुमचे वाचू शकतात. आणि रत्नागिरीचे तर तुम्ही राहणार, एमर्जन्सी असेल, एक असेल तर तुम्ही घेणारच. पण तुमचं जास्त सामान असेल तर मी तर तुम्हाला एक सांगेल की तुम्ही मुंबईला एक राऊंड मारा. 150-200 रुपयाची तिकीट काढून जावा, 400 रुपये तिकीट जातील, पण तिकडेच तुमचे 1,500-2,000 हजार एका प्रोडक्टमध्ये वाचतील, जर रत्नागिरी आणि क्रॉफर्डला कम्पेअर केलं तर. म्हणजे ते कसं तिकडे सर्व मिळतं ना. ओके. आता हा आपल्याला वरती टेरेसवरती 5च्या रूममध्ये लावायचा आहे हा. तर आम्ही बघा डीमार्टला चाललेलो आहे. लिस्ट खूप मोठी आहे म्हणून मोठी गाडी घेतलेली आणि मोठे माणसं पण घेऊन चाललो आहे आम्ही सर्व. माझा ड्रेस दाखव. या पडदा हे पडदा डिस्ट्रिक्ट मस्त वाटतं, ये छान वाटते. बस पाठी कम्फर्टेबल बस. कुठं आपले बबू? हे बघा आमचे 2 बबू बघा तिकडे काय करतात, खेळतायत. काय आलं? लॉक ओपन कर. आरामात बस. बसली? चला जाऊया. हा डीमार्ट पूर्ण लुटायचं आपल्याला सर्व A to Z सर्व. आता आपला कार आहे म्हणून सर्व राहू शकतं ना, एक करून. अबे 4 पिशव्या झाले बा, 4. नारला होतो गाठ मार.
पुढे जाते. वजन पडलं ना माझी. मध्ये ते वाकल्या सीटवर. साखर बघ कुठली. थांब थांब थांब. आणू का पिशवी? कुठले पप्या साखर कुठली काय त्यांना जाऊ दे कुठे आवाज आला. खा गरम गरम आहे. मस्त आहे थंड थंड. चला जाऊया. सर्व सामान राहिलं ऍक्टिवावर एवढं आलं नसतं. चालेल. मस्त आलं. आणि हा बघा डीमार्ट इकडे आहे. काय पडलं खाली? कुकर कुकर. आता बघा हातात आपल्या गाडी आहे म्हणून आपण आता चालवतोय आणि डीमार्ट पर्यंत तरी आणायला झाली आपल्याला. अशी दुसऱ्यांची गाडी असेल तर आपण मागून पण दिली नसते आणि आपण शिकलो पण नसतो तेवढा. बरोबर ना. तर स्वतःची आहे म्हणून शिकलो. आता मम्मी बघा पाठी काय करते. आईस्क्रीम खाते. गरम झालंय ना. ऊन किती झालंय बघा. वाजले किती माहितीये का? 8 ते 3 वाजले असतील. तुला मम्मी समजलं का आपल्याला किती वेळ लागला? नाही वेळ लागला माहिती नाही पण रात्री. 3-3.5 तास लागले. तर अशा प्रकारे डीमार्ट वरून आम्ही तिकडून आलेलो आहे. गाडी आपण जरा सावलीत लावली. बुबुडी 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 बुबुडी. आवाज ऐकला का? आवाज ऐकला काय? हा आमचा अलाराम आहे. आम्ही आलो की आमचा अलार्म आहे. चला उतरा. मी उतर. आम्ही सामान काढतो. बघा सामान बघा कसं आहे सर्व. केळी पण दिली का डीमार्ट वाल्याने? केळी आपण घेतलेली. मध्ये थांबून. हा बबू सामान बघा किती आहे. बाप रे. कार मधून शॉपिंग झालेली आहे. हे पकडा. हे पकडते मी. वजनवाला मी नेतो. हलकावाला ने जा. थांब हे वाला हलकं. ते हलक्या ते ने. नाही पण सोडे रे. त्या राहू दे. ते वजन आहे ते मी नेतो. हे पकडा तुम्ही. नाही हलणार ते. थांब काजल मी नेतो. थांब. आता इकडे बघा तुम्ही सर्व येणार तर घर कसं भरलेलं हवा. घर तर भरलेलं असतो. सामानाने भरलेला हवा. म्हणजे कसे डाळ कुठे संपली नाही पाहिजे किंवा काही कडधान्य किंवा तांदूळ सर्व आपल्याकडे घरी पाहिजे. बरोबर ना? हां तर सर्व बघा आणलेलं आहे. आणि काय माल फ्रीमध्ये दिला काय? किती तर झाला? जास्तच झाला. असं झाला. 10,500. 10.5 ना. आता 10,500चा माल दाखवला ना तर तुम्हाला हे घर हा रूम भरेल. एवढं ते जास्त आहे. जेव्हा आम्हाला वेळ मिळेल तेव्हा आम्ही दाखवते. आता तेव्हा दाखवू काय आणलं ते. सर्व तसंच राहू देते. बाकी जे थंड वस्तू आहे ते आपण काढून घेऊया. मध्ये ठेवूया. ठीक आहे. आता इथे बघा हे सर्व फ्रीजचे वस्तू आहेत ना म्हणून आपण फ्रीज मध्ये ठेवूया. आणि मग बाकीचं राहू दे. नंतर ते तुम्हाला दाखवू आम्ही. चालेल. तर आता इथे बघा आपला मस्क्याचा एक पाकिट म्हणजे आम्हाला मस्का आणला ते. एक मोठा दूध 1 लिटरचा. 1 लिटर दही. आता तुम्हाला थोडा दिसणार नाही कारण आम्ही सर्व ठेवतो. फक्त माझा चेहरा दिसणार. आणि पनीरचा पाकिट 1, पनीरचा पाकिट 2, पनीरचं पाकिट 3, 4 आणि बाय 5. उपवासासाठी इकडे 2 प्रकार काजलाच बनवते आहे. एक मेदू वडे, साबुदाणे वडे आणि साबुदाण्याची खिचडी. बरोबर ना काजल? आणि तुम्हाला इकडे सांगायचं आहे आमची लाईट आहे का गेली आहे? गेली आहे. मग ही लाईट कशी भेटली आपली? इन्व्हर्टरवर ना. तर इन्व्हर्टरवर बघा ही लाईट फॅन सर्व आम्ही एक एक दिलेलं आहे खाली. तर इथे बघा आज आमचा उपवास आहे. तर उपवासाला आमच्या घरी बघा काजलनी काय बनवलेलं आहे. तर दहीमध्ये थोडा साखर टाकत आहे कारण दही वडे मी खाणार आहे. वा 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 एकदम सुंदर.
तर या सर्वांनी खायला आणि टिश्यू पेपर काढले तर बरं झालं. तर ते बघा वडे आमचे संपले खाऊन, एवढे सुंदर झालेले आहेत, एकदम मस्त फुगलेले आहेत आणि चवीला एकदम छान आणि कुरकुरीत झालेले आहेत. मस्त लागतात आहे. 4 खाणारा 8 खाऊन जाईल मम्मी. होय, आणि दहीसोबत ते एकदमच सुंदर वाटतात आहेत. कुरकुरीत पण लागतात एकदम. इकडनं काकांना सांगा सासवंती तोडू नका म्हणून. ऐकला? पुढे तरी येते. हे पण बघा लेवल झालं व्यवस्थित. फ्लावरचा वेळ तर आपल्या इकडे पण एक आहे, काढू का हवाला? हे बुबू आली. मस्त आलाय का देवाला? चांगल्या प्रकारे जमा केलीस. आता काय करते? फुलं काढते हे पण घेतेस? शंकरजीची. हे आपल्या झाडाचं फुल बघ केवढं आलंय आहे ना, मस्त ना. डब्बल जास्वंदीचं फुल आहे. डबल आहे ना, मोठा आहे एकदम. म्हणजे टिब्बल ट्रिपल आहे बघ. 3 तुरे आहेत. 1 2 3 तूर आहेत. पण काय काय अशा मुंग्या सुद्धा असतात है ना. ते फुलावर असतातच. हे बघा केवढे फुलं आहे. आणि हेच आता मुंबईला आता 20 रुपये 10 रुपये असे फुलं घ्यायला लागतील. गावी अशी कसं फ्री. उपवासाला आहे ना, अशी पूजा असेल तर अशी फुलं शोधायला लागतात. बरोबर. त्यांची काढली वाटतं झाडांची, तर त्यांच्याकडे पण खूप असतात. चल तर इथे बघा आपला व्हिडिओ चालू आहे पण तुम्हाला तिकडून आवाज येत असेल. आणि इथे आज मम्मी उपवास असल्यामुळे काय बनवते आहे? मोदक. मोदक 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 मोदक. आणि काजल इकडे सारण बनवते, खोबरं आणि गोड. गोड. आणि त्याच्यामध्ये आपण भात टाकणार आहे. नाही तर जेवणासाठी आहे. एवढूसा जेवण आहे, एक्स्ट्रा जेवण बनत आहे आम्ही. आणि इकडे सारण बनत आहे. तर लवकरच नैवेद्याला आज मोदक असणार आहेत. बरोबर. संकष्टी आहे ना, मग मोदक मोदक. नैवेद्याचे 21 मोदक इकडे रेडी होत आहे. 21 मधले 2 मोदक रेडी झालेले आहेत. आता देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय आज पहिली संकष्टी आहे ना इकडे आपली गावाला. आणि तुळस पण आपली तयार आहे. म्हणजे इथे गावाला कशी संकष्टीची पूजा आहे ना, तुळशी जवळच करतात. नैवेद्य पण तुळशीला दाखवायचा असतो 21 मोदकाचा. डाळ भात जेवण आपलं काय असेल ते. त्यासाठी आपली पहिली संकष्टी आहे ती पण अंगारकी आहे ना. आणि आपल्या घरात देव पण बसलाय, नवीन आलाय, त्यासाठी पण मोदक बनवते. तर इथे बघा देवाऱ्यासाठी आम्ही डेकोरेट करायला का आणलंय बघा, किती अट्रॅक्टिव्ह आहे बघा. हे आपण जॉईन करूया. लाईट घालवल्यावर बघा किती सुंदर अजून वाटते, मस्त वाटते. आणि खाली त्याचे रिफ्लेक्शन पण येते सर्व. आणि लाईट पेटवल्यानंतर तर आहेच. देवारा एक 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 करून अजून आतमधून पण आपल्याला स्ट्रीप लाईट्स लावायचे आहेत. आणि सर्व फळं बघा देवासमोर आपण ठेवली. हे ना, हे असं पण लागू शकतो ते काढून ना. आता बघा कसं दिसतोय, सुंदर दिसतोय ना. अजून ते पांजरा कोपऱ्याचं असं सरळ कर. हां, हे बी इकडे पण वायर गुंडाळलेली आहे. थांब जरा. बघा एक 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 स्टेप करून आपण सर्व देवारा सजवतोय. आपले लाईट्स हे लागलेले आहेत. अजून पण लाईटिंग मी करेल वेगवेगळे. हार, फळं, ताट सर्व रेडी आहे बघा. आणि ते तू काय करते काजल? आहे
इथे बघा आपले नैवेद्याचे मोदक रेडी आहेत. 21 मोदक आहेत का किती मोदक आहेत मम्मी हे? 21च्या वर आहे. 21च्या वर आहेत ना, ते एक्स्ट्रा बनवलेले आहे. आणि इथे बघू शकता आम्ही हे आपल्या देवपूजेसाठी तेल असतं ना, होय. तर सर्व रेडी होत आहे. बघू तुला काळोख येतोय ना, This is- छोटा काढ, छोटा सुपारी सारखा. हा अर्धा चंद्र काढायचा चंदनाने. आता त्याच्यावर आहे ना सुपारी आणि विडा ठेव. आता याची पूजा करायची. ते कापसाचे आपण हे नाही केलेले ना, हे दुर्वाणीचे तुम्ही दिले ते हा, त्याच्यावरती हळद पिंजर घालावी. फुलं काय हा, जास्वंदीचं फुल ठेव. अगरबत्ती पेटवून तांदूळ घेतले सारखी. तिथे आपण नैवेद्याचा पान रेडी करतोय. त्यामध्ये आणि आपल्याला मोदक कसे माहिती आहे, इडलीच्या भांड्यात वाफवलेले ना, मग ते दबलेत. हा, असे झाले. ते बघा आपले 21 मोदक लागलेले आहेत. आणि आता भाताचा नैवेद्य मोद. ओके, सुंदर वाटतंय ना. 21 मोदक, वरण भात, बटाट्याची भाजी आणि एक पालेभाजी. ओके, हा, वरती तुळशीला. काय का तेच. हा, तसंच. पाय पड, नमस्कार कर. पाणी सोडू. हा, काजलला पाय पडू द्या, नमस्कार कर काजल. मग दोघांनी एकत्र नैवेद्य सोडा. दोघांनी एकदम भोग सोडा. भोग अर्पण करायचा देवाला असं. तर अशा प्रकारे आमची कालोखात काळोखात पूजा झालेली आहे. होय, संकष्टीची पूजा. ही आपण बाहेरच करायची का? संकष्टी, अंगारकी संकष्टी, बारमासी संकष्टी आणि तुळशीचं लग्न हे तुळशी जवळच झालं पाहिजे. बरोबर आहे. हा, आणि नाही तुळशीचं ऑप्शन म्हणून मग घरी म्हणून करतात. घरी करतात. मुंबईला कसं तुळस नसते ना, अशी बाहेर पूजा करायला सामान मांडायला जागा नसते, बरोबर. म्हणून देवाजवळ करतात. हम्म. माझी खूप दिवसाची इच्छा होती, पूर्ण झाली. कर गाजर. असं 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 फेकायचं नाही बघ, असे असे तांदूळ टाक. मग ओवाळायचा एकीकडे, हा, अशी- अशी. एकीकडे टाकायचा. अशी अशी आणि ओवाळ. ओवाळ. नाही, तांदूळ ठेव आता. ते फेकलेस ना, आता ओवाळ. हा, आता अशी फिर. आता त्या आता डायरेक्शनला इकडे फेक आणि त्या डायरेक्शनला ओवाळ. ओवाळ. हा, आता इकडे फिर. आता थर्ड डायरेक्शनला. ओवाळ. हा, आता फिर तिकडे. ओवाळ. आता जरा फिर तिकडे. 5 झाले ना, तिकडे फेक जास्वंदीकडे. 5 झाले, 5. आता जेवढे तांदूळ फेकलेस ना, उद्या सर्व इकडे बर्ड्स येऊन खाणार ते. चला, झालेली आहे आमची पूजा. देवाला 5 मोदक. म्हणजे तू बरोबर सर्व मोदक बनवले. 21 मोदक आपले बाहेर तुळशीला गेले. आणि हे 5 5 आणि मोदक. एक करंजी बनवतात ना, हा हा. एक करंजी बनवली. म्हणजे किती झाले? 21, 5, 26 आणि करंजी 27. 27 झाले एका नारळाचे. एका नारळाचे. हा, आणि आता इकडे आपण आता देवाची पूजा करा. ओके. अगरबत्ती आणा. आधी हळद कुंकू लाव. काजल, हळद कुंकू लाव. तोपर्यंत मी हाल घालायची सोय करू. हा, कर. बरोबर लागेल हार आहे बघ. हा, हं? मस्त ना, एकदम व्यवस्थित लागलेलं आहे, एकदम मस्त दिसतंय एकदम. मस्त छान दिसतंय. आणि त्यासोबत आपल्याकडे जे
फुलं आहेत ती. ते सर्व असे मस्त लावायचे, एकदम डेकोरेटिव्ह वाटेल. 3 ऑरेंज आहेत, मग 3 ऑरेंज वरती लावतोय इकडे. आणि असं आणि नवीन पिढीने पण ह्या सर्व गोष्टीमध्ये हे सर्व करायचं. आपल्याला चालू सुख, आलेले आहे. शांती सर्व बापदादापासून या गोष्टी चालून आलेल्या आहे, रीतिरिवाज. तर आपण सर्व फॉलो करायचं, देवपूजा करायची. तर हे बघा अशा प्रकारे. आणि इकडे आपल्या 5 मोदकांचं नैवेद्य समोर ठेवतोय मी ताट साईडला. आणि त्यासोबत पाणी सोडायचं हात आणि लावून. मनापासून नैवेद्य दाखवायचा, नाही तर ठेवायचं आणि पळायचं नाही. ऐकलंस का? देव खातो काय बघायचं. बनवणाऱ्याच्या मनात श्रद्धा असेल ना तर देव बनवतानाच खाऊन जाईल. बरोबर. मला आता तुला मी एक स्टोरी सांगते, तुम्ही तसंच बसा. आम्ही मोदक बनवत होतो काजलनी मी. पीठ झालं पातळ. उकड काढतात ना पिठाची, पाणी झालं जास्त आणि पीठ झालं कमी. ओके. उकड झाली पातळ. घेतलं तरी पण त्याच्यात सुका पीठ टाकला. काजलला दिला, म्हणजे सुका पीठ टाकला. मग किती पीठ टाकत राहणार ना. शेवटी तो पीठ परातीत घेतला. म्हणजे आता याचे शेवया बनवते. शेवया बनवले तर शेवयाचं हे बरोबर नाही साच्या. मग काय केलं, तर मोदक तर करायलाच पाहिजे. मी म्हटलं करते थोडेसे तरी, 5 मोदक तरी झाले, बस झाले. पीठ पातळ झालंय ना, म्हणजे 5 मोदक तरी करते असं म्हणत आहे ना. मोदकावर मोदक सगळे होतच गेले आणि बघा एवढे मोदक झाले. आणि परफेक्ट मोदक झाले. परफेक्ट एकदम बरोबर झाले. म्हणजे 21 बाहेर पण पुरले, 5 इकडे पण पुरले आणि एक आपली करंजी घरामध्ये करंजी सुद्धा झालेली आहे. तर अशा प्रकारे सर्व आपली पूजा झालेली आहे. आणि देवघर आणि देव असं असेल तर फळं तर असलीच पाहिजे. बरोबर. फळांनी कसं एकदम सुंदर. देवाच्या निमित्ताने आपण तरी खाऊ फळं. बरोबर. तर सर्वांनी देवघरात आपली फळं अशी आणली पाहिजे एकदम मस्त. आणि कोण आपल्याकडे पाहुणे आले तर एक फळ तरी असं द्यायचं. अशी कोण कोण पूजा करतं सांगा, कोणाच्या लक्षात आहे अशी पूर्वीपासून अशी पूजा चालत आलेली? मला तुला माहितीये. पण माझं लग्न नाही झालं होतं ना, तेव्हा तू पूजा करत नाही होता. आता लग्न झालंय. मी तुम्हाला सांगतो, मी खरं सर्वांना एक सजेशन देईल की प्रत्येकाने असं देवाची पूजा करा, देवाची आराधना करा, त्यांच्या नावाने होम करा. त्यांना जेव्हा आपण त्यांच्या नावाने जेव्हा प्रेयर करतो, देवांच्या नावाने त्यांच्या नावाने जेव्हा होम करतो, तेव्हा आपल्या देवांना एनर्जी जाते. त्यांना जेव्हा एनर्जी येणार तेव्हा ते आपल्याला हेल्प करणार. म्हणून घंटी वाजवायची, त्यांना ऐकू जाण्यासाठी. नाहीतर ते झोपलेले असतात, घंटी वाजवली की जागे होतात. मग पुढ्यात जेवण आलंय आपलं. पूर्वी बघा राक्षस यायचे आणि साधू जे होम करत होते, होम करत असतात त्यांना मारायचे. ते काय म्हणायचे, एक तर तू माझ्या नावाने होम कर, नाही तर मी तुला मारेन. त्यांना माहितीये की म्हणजे ज्याच्या नावाने होम केला जातो ना त्याच्यानी त्यांना एनर्जी मिळते. हो, देवाच्या नावाने होम करायचे ना, तर देवाला एनर्जी यायची. बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही नामस्मरण करा आणि खूप पॉझिटिव्ह वाइब्स येतील आपल्याकडे सर्व. मस्त. माझी खूप वर्षाची इच्छा, मुंबईला गेल्यापासून आहे ना, माझी इच्छाच अशी म्हणजे इच्छा राहिली होती अधुरी, संकष्टी तुळशी जवळ पूजायची. आज ती माझी भरपूर वर्षांनी पूर्ण झालेली आहे इच्छा. आणि आज माझा पण उपवासच झालाय ना, मी पण जेवली नाही ना. नाही जेवलीस? मी पण तुमच्याबरोबर साबुदाणे खाल्ले, साबुदाणे वडे, दही वडे खाल्ले, ते एकदम मस्त झाले, तेच खाल्ले आम्ही. आणि आता आम्ही सर्व एकत्र जेवू. असं नाही मला गोळ्या चालू आहेत म्हणून काजलने माझ्यासाठी जेवण बनवलेला दुपारी. बनवलं पण नाही जेवण, पण मी जेवली नाही. मी तिने वडे केले ना, ते वडे आणि दहीच खाल्लं आम्ही. म्हणजे आमचा 3घांचा उपवास झाला. माझा तो उपवास दरवर्षी असतोच, पण या वर्षी नाही करायचा होता, तरी पण झाला. मी इकडे दाखवते. देवाची चांगली प्रार्थना केली ना तर असलीच फुल नाही तर नकली फुल पण पडतात बघा. देवाने कबूल दिला. सकाळी जेव्हा रेडी झाले होतं ना, सकाळी जेव्हा सर्व मी रेडी करून बसलेलो ना, एकदम व्यवस्थित केलं ना, टपकरला पडलेला तो. काय बघा. तर लावायचं कुठे? तर आता तुमच्या समोर काजल नाव घेणार आहे माझं. तर तुझंच नाव घेणार ना. चला. देवासमोर ठेवल्या पंचपक्वानाच्या राशी, ओंकारावांचं नाव घेते संकष्ट चतुर्थीच्या दिवशी. क्या बात आहे. बरोबर. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. एकदम बरोबर म्हणालेली आहे. व्हेरी गुड. सोपं होतं एकदम ना. हा, तर अशा प्रकारे तुम्ही पण तुमच्या नवऱ्याचं नाव घ्या, फक्त नाव घेताना.
नाव घेताना नाव घ्या, नाही तर रोज नाव नका घेऊ. हा. तुमचे पण पाया पडतो. तुमचे कुठे पाय आहेत? इकडे पाय असेल बघा. बरोबर हात जातो का बघा पायाकडे. बरोबर जातोय. सर्वांनी आशीर्वाद द्या आम्हाला. जो मांगता उसको मिलता है. तूने आशीर्वाद नहीं मांगा. किससे? तूने आशीर्वाद नाही मागितलं. मैं थोड़ी बोलेगी कि मैंने क्या मांगा और किससे मांगा. अरे मी बोलला आपल्या फॅमिली मेंबर्स आहेत ना, सबस्क्रायबर फॅमिली मेंबर, त्यांच्याशी ड्रायव्हरांना नमस्कार केला का त्यांचा तू? एका हात लावल्याने 1 लाखांच्या पायाला हात लागतोय. एक हात लावला तर हा, छोटे असतील तर हात शेक करा आणि मोठे असतील तर पाय द्या. पाय पुढे करा. हा, ओके झालं. जेवूया. आणि मला एक ना अशी माझी एक मी असं वरती सर्व बांधकाम केलंय ना, तर माझी एक अशी विश होती की इकडे कुठे जर अनाथ आश्रम असतील ना, तर ज्या अनाथ आश्रममधले कोणी असू दे, लहान मुलं, मिडल एज, वयस्कर, जे काय, त्यांना सर्वांना जेवढी पण कॅपॅसिटी असेल ना, आय गेस 50च्या वरती नाही, पण सर्वांना 2 दिवस तर वरती आणायचं आणि त्यांना एक वेगळा अनुभव द्यायचा. हे मला असं वाटतंय. आता करूया कधीतरी, असं करूया ट्राय. बरोबर ना? चांगलं वाटेल ना? आणि इकडे काजल जांबा काढते, कारण काजल सकाळपासून काम म्हणजे थकली आहे, उपवास आणि आणि आता मी डिमांडला गेलो ना. मग सर्व काम पण त्याच्या सर्व काम पण. साफसफाई पण, सर्व नैवेद्य बनवण्यापासून, मम्मीला हेल्प देवाचं करण्यापासून, पण म्हणजे हे केलं, स्थापना केली ना. प्रॉपर मॉर्निंग पासून सर्व. इकडे कसं आम्हाला, मी तुम्हाला सांगतो, इकडे ना 8:30 वाजता 8 वाजता जाग येणारच येणार. येते. तुम्हाला ना 9:30 8 वाजता भूक लागणारच लागणार. लागणारच. ती तुम्ही किती पण मुंबईला ना वेळेच्या बाहेर जेवत असाल, वेळेचा पालन नाही करत असाल ना, तुम्ही रत्नागिरीला फक्त 5 डे स्टे करा. 5 डे का 4th डेला तुम्हाला सवय लागणार. बरोबर ना? सर्व वेळेवर खायची आणि तुम्हाला झोपायची. तर तुम्हाला डिसिप्लिन पण इकडे मिळेल. बघा ती कशी इकडे वाफा सोडते बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला ब्लॉग कसं वाटलं नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाय बाय. बाय. आता एवढे सर्व आपण नैवेद्य केलेलं आहे ना, ते काय करणार आहेस? आपल्या बाजूवाल्यांना देणार 5-5. बरोबर. आणि आमच्या बुबूंना पण द्यायचं. बुबूंना पण द्यायचे आहे. आमचे टोटल आता किती बुबू झालेत काजल? 1 2 3 4 बुबू झाले. 3 होते तर एक अजून एक वाढलेला आहे. वाढलाय. त्या 4 मोदक आमच्या बुबूंना आणि बाकीचे मोदक सर्वांना. ना बुबू मधले आता एक नवरा बायको झाले. कसं काय? ती आपली छोटी बुबू आहे ना, हा. तिचं लग्न झालं. कधी झालं आपसातच. हा का? कोर्ट मॅरेज. कोर्ट मॅरेज? विलेज मॅरेज किया. विलेज मॅरेज. विलेज मॅरेज. लग्न पण केला थोडं. गोड असतं ना. तुम्ही सांगा, तू सांग, आमची बुबू मोदक खाणार की नाही? खाणार. तू सांग, बुबू खाणार की नाही? खाईल पण डाऊट वाटतो. गोड आहे ना. माझी बुबू. ती बुबू हे काय आणलंय? बुबू हे काय आणलंय? चला चला जवळ येते मग काय. चला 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 चला. खाली चला, खाली चला. नको आता प्रसाद आहे ना, तू वरती खा प्रसाद. धर खा बघूया. खा खा खा. अरे वा, काय आला, गोड लागतंय काय? ती बोलेल वरतून कसं लागतंय, आतमधून कसं लागतंय? गरम नाही, थंड आहे ते एकदम साधं. नाही, खा खा खा. खा खा बाबू खा. ती खाऊ दे. धर तू देऊन ये जा. पटकन त्या काकीकडे देऊन ये जा पहिलं.